Today, in basic concepts in geometry, we see line segment. First, line segment. Meaning of line segments: points between 2 points. All points between these 2 points. Suppose here is A and B. These two are end points of this segment, and points between these two end points is called the line segment. The union of points between these 2 points is called line segment. Segment AB is written as this type: seg AB. सेगमेंट AB म्हणजेच AB हा रेषाखंड आहे, रेषेचा एक भाग आहे, आणि या दोन पॉइंटच्या मध्ये जे पॉइंट आहेत, स्मॉल पॉइंट आहेत, हे सगळे पॉइंट म्हणजेच त्यांचा संयोग म्हणजेच सेगमेंट AB. डिस्टन्स AB लिहिताना आपण डिस्टन्स AB इक्वल टू डिस्टन्स बिटवीन लेंथ ऑफ दिस 2 पॉइंट्स. ए पासून बी पर्यंत अंतर हे डिस्टन्स AB और लेंथ AB या पद्धतीने आपण लिहितो, और ओनली AB. सपोज डिस्टन्स बिटवीन दिस 2 पॉइंट्स इज 5 सेंटीमीटर, then we can write here AB equal to 5 सेंटीमीटर. सेकंड आहे रे AB. रे AB. रे AB म्हणजेच किरण. रे म्हणजे किरण. वन साइड ऑफ रे इज ऑलवेज अनलिमिटेड. हियर इज स्टार्टिंग पॉइंट. सपोज हियर इज A, here is B, and suppose here is point P, and B is between A and P, then AB is a ray. Here point A is called end point of ray AB. Here is no end. या बाजूला ह्या रेला एंड नसेल, फक्त इथं एंड असेल एकच. एक बाजूला एंड असेल तो कुठं असेल? ए या ठिकाणी. या बाजूला अमर्याद असेल. दॅट इज कॉल्ड रे. थर्ड इज लाइन AB. Here is line AB. Line AB line is, we know that line is unlimited on 2 sides. लाइन ही नेहमी म्हणजे रेषा ही दोन्ही बाजूला अनलिमिटेड असते. म्हणजेच सपोज हियर इज पॉइंट A, हियर इज पॉइंट B. AB इज लाइन AB. AB ही लाइन AB या पद्धतीने आपण लिहितो. इट इज अ सेगमेंट इज सबसेट ऑफ लाइन AB. सेगमेंट आहे हा लाइन AB चा सबसेट असेल. नेक्स्ट आहे कॉन्ग्रुएंट सेगमेंट्स. फोर्थ कॉन्ग्रुएंट सेगमेंट्स. कॉन्ग्रुएंट म्हणजे एकरूप. आपल्याला नावावरून पण लक्षात येतं कॉन्ग्रुएंट म्हणजे एकरूप आहेत. जर 2 सेगमेंट यांची लांबी जर सारखी असेल तर that is called congruent segment. Length of these 2 segments is congruent PQ. Suppose segment AB equal to segment PQ, means distance between these 2 points is equal to distance between these 2 points. Then we write segment AB
कॉन्ग्रुएंट सेगमेंट PQ हे कॉन्ग्रुएंटचं साइन आहे एकरूप असण्यासाठी या पद्धतीने साइन काढतो आपण सेगमेंट AB कॉन्ग्रुएंट सेगमेंट PQ. Then we see here properties. Properties of congruent segment. Congruent segment. First is reflexivity. रिफ्लेक्सिव्हिटी म्हणजे परावर्तनता. स्पष्टीकरण नंतर बघूया. सेकंड सिमेट्री. सिमेट्री अँड थर्ड वन इज ट्रान्झिटिव्हिटी. reflexivity means paravartanata. Each segment is congruent to itself. Segment AB congruent segment AB प्रत्येक रेषाखंड स्वतःशी एकरूप असतो. Symmetry means सममितता. याला आपण परावर्तनता म्हणतो. सममितता म्हणजेच if segment AB congruent segment PQ then segment PQ congruent to segment AB. जर पहिला रेषाखंड first segment is congruent to second, then second segment is congruent to first. Then next is transitivity. संक्रामकता. Transitivity म्हणजे इथं if segment first segment is congruent to second, segment AB congruent segment PQ, then segment PQ congruent segment XY. पहिला दुसऱ्याशी एकरूप असेल, दुसरा तिसऱ्याशी एकरूप असेल, तर तिसरा सेगमेंट जो आहे तो पहिल्याशी एकरूप असतो. सेगमेंट PQ congruent segment AB. This is called transitivity. If segment AB congruent segment PQ is congruent to XY, then XY is congruent to AB. The property is called transitivity. म्हणजेच या तीन प्रॉपर्टी आहेत की या सेगमेंट साठी लागू होतात आणि या बऱ्याच वेळेला पुढे आपल्याला वापरायच्या आहेत. ठीक आहे.